गोकुळ सोबत गोकुल। बीजेपी मधून शिवसेनेमध्ये प्रवेश घ्यायचे नाही असं सांगितल्यामुळे त्यांना प्रवेश थांबवायला लागले। हा निर्णय मी स्वतः घेतलेला आहे, कारण दोन्ही पक्ष मित्र पक्ष आहेत, त्यांच्याकडून आपल्याकडे प्रवेश घेतला तर त्यांचा गैरसमज होतो, म्हणून ते प्रवेश थांबवलेले आहेत। त्यांच्याकडे ते असे प्रवेश घेतात, अर्थात त्यांचा प्रश्न आहे आणि त्यांना तशी परवानगी मिळालेली असेल। आमच्याकडे आम्ही एकत्र लढवल्यानंतर आम्ही त्यावेळेला कबूल केलं होतं की आम्ही भाजपमधल्या लोकांना इथं प्रवेश देणार नाही। बीजेपी मधून शिवसेनेमध्ये प्रवेश घ्यायचे नाही असं सांगितल्यामुळे त्यांना प्रवेश थांबवायला लागले। हा निर्णय मी स्वतः घेतलेला आहे, कारण दोन्ही पक्ष मित्र पक्ष आहेत, त्यांच्याकडून आपल्याकडे प्रवेश घेतला तर त्यांचा गैरसमज होतो, म्हणून ते प्रवेश थांबवलेले आहेत। त्यांच्याकडे ते असे प्रवेश घेतात, अर्थात त्यांचा प्रश्न आहे आणि त्यांना तशी परवानगी मिळालेली असेल। आमच्याकडे आम्ही एकत्र लढवल्यानंतर आम्ही त्यावेळेला कबूल केलं होतं की आम्ही भाजपमधल्या लोकांना इथं प्रवेश देणार नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।